नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण कोकणातील एक पारंपरिक पदार्थ तो म्हणजे हळदीच्या पानातील पातोळ्या बनवणार आहोत। पटापट अशी बनवून होणारी रेसिपी आहे, चवीला अतिशय उत्कृष्ट लागतात। चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया मऊ लुसलुशीत आणि रसदार अशा पातोळ्या बनवायला। गॅसवर एक मी कढई ठेवलेली आहे। कढईमध्ये तूप घालायचं आहे आणि तुपामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे। इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे मी। वर मी 1.5 वाटी खोबरं घालणार आहे। हे मी विळीवर कातून घेतलेलं खोबरं आहे। वरचा फक्त पांढरा भाग घ्यायचा आहे आपल्याला आणि सगळं व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं। हे बारीक गॅसवरच आपल्याला शिजवायचं आहे। मस्त खमंग असं शिजलं पाहिजे हे गूळ खोबरं। आतमध्ये मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि जायफळ किसून घालायचं आहे। हे सगळं व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं। गूळ खोबरं हे जरासं असं दाटसर होणार, म्हणजे घट्टसर, आणि कढईला पण तुम्ही बघू शकताय असं थोडंसं घट्टसर झालं की समजायचं की आपलं गूळ खोबरं बनवून तयार झालेलं आहे। मी काढून घेते एका भांड्यामध्ये। आता आपण पातोळ्यासाठी लागणारं पीठ भगवणार आहोत। त्याच्यासाठी मी इथे 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे। या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आतमध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे। तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालू शकतं। इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। हे तांदूळ स्वच्छ धुवून 2 दिवस सुकवून घेतलेलं आहे आणि ह्याचं पीठ बनवून आणलेलं आहे। पाणी उकळायला लागल्यानंतर हे पीठ आपल्याला आतमध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं लगेच ढवळायचं आहे। ते व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि वर झाकण ठेवून 1 वाफ काढून घ्यायची। पीठ भागवण्यासाठी जे भांडं घेणार ना ते थोडं जाडसर घ्यायचं, म्हणजे हे पीठ आपण ज्यावेळी उकड काढतो ना त्यावेळी खाली चिकटून ते करपणार नाही। 1 वाफ काढून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवून तसंच झाकण ठेवून द्यायचं थोडा वेळ, 5 मिनिटं। हे पीठ थोडं थंड झाल्यानंतर एका परातीत काढून घ्यायचं आणि ते आपल्याला मळून घ्यायचं आहे। अजून त्याच्यासाठी मी इथे 1/2 वाटी पाणी घेतलेलं आहे। मी पहिल्यांदा 1.5 वाटी पाणी उकड काढण्यासाठी घेतलेलं आणि आता इथे 1/2 वाटी पाण्याचा वापर करणार आहे पीठ मळायला। व्यवस्थित असं मऊसर असं मळून घ्यायचं पीठ। आपण मोदकासाठी जसं पीठ बनवतो ना तसंच पीठ बनवायचं आहे, पण हे थोडंसं जरा मऊ बनवायचं। हे बघा आपलं इथे पीठ मळून झालेलं आहे। इथे एक मी हळदीचं पान घेतलेलं आहे। हे हळदीच्या पानाचा जो हिरवा भाग आहे ना तो वर ठेवायचा आहे आपल्याला आणि हळदीच्या पानाला थोडं तूप लावून घेते मी इथे। पाणी लावलं तरीही चालू शकतं, मी जरा वास चांगला येतो तुपाचा त्यामुळे तूप लावून घेतलेलं आहे। आणि अशी लाटी बनवून घ्यायची, हाताला पाणी लावून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी पानावर थापून घ्यायचं। हे पीठ जे आपण बनवलं आहे ना, भागवणाचं पीठ बनवलं आहे ते व्यवस्थित असं थापून घ्यायचं पानावर। हे बघा अशा पद्धतीने। आणि त्याच्या मधोमध आपण जे गूळ खोबरं बनवलेलं आहे ते घालून घ्यायचं। अशा पद्धतीने दाबून दाबून ते व्यवस्थित हे करायचं आणि ही पातोळी जी आपण बनवलेली आहे ती व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची। अशा पद्धतीने दाबून घ्यायची, म्हणजे ती पटकन अशी उघडणार नाही। अशा सगळ्या पातोळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत। आता इथे एक भांडं घेतलेलं आहे। भांड्यामध्ये अशी जाळी टाकून घ्यायची आणि त्याच्यामध्ये ह्या पातोळ्या सगळ्या आतमध्ये लावून घ्यायच्या आणि छान वाफेवर शिजवून घ्यायच्या। पानांचा रंग चेंज झाला की समजायचं आपल्या पातोळ्या ह्या शिजलेल्या आहेत। असं पानांचा जो हिरवागार रंग असतो ना हा अशा पद्धतीने चेंज होणार।
आणि सगळ्या पातोळ्या ह्या मी एका जाळीवर काढून घेते, म्हणजे वाफ त्याच्यात जी असणार ना ती निघून जाते आणि छान अशा घट्टसर आपल्या पातोळ्या बनवून तयार होतात. हे बघा, इथे माझ्या सगळ्या पातोळ्या ह्या बनवून तयार झालेल्या आहेत. अशा पटापट पातोळ्या तुम्ही बनवून बघा आणि कशा झाल्या हे मला नक्की कमेंट करून सांगा. आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.